नमस्कार. आज आपण बघणार आहोत मालवणी कट्ट्यामध्ये वजरी. चला मग त्याची कृती आणि साहित्य बघूया. हॅलो, नमस्कार. मालवण कट्ट्यामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे वजरी. त्याच्यासाठी लागणारं साहित्य: खोबरं, कांदा, लसूण, आलं, मिरच्या, लाल तिखट, हळद, गरम मसाला. चला मग आता आपण कृती करू. फोडणी देऊया. कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये आपण तेल घालतो आहे. कांदा आणि कढीपत्ता फोडणी देऊया. फोडणी झालेली आहे. त्यामध्ये आपण लाल तिखट, गरम मसाला, हळद, मीठ, आणि आता आपण त्यामध्ये वजरी टाकूया. चांगले दळून घ्यायचे. हे चांगली परतून घेतली. आणि आपण त्याच्यात थोडं आता पाणी घालून शिट्ट्या लावून घेऊ. आपण त्यामध्ये आता थोडं पाणी घालतोय आणि झाकण लावून 5-6 शिट्ट्या काढूया. या वजरीमध्ये आता आपण वाटण घालूया. ही चांगली ढवळून घेऊया. ही छान शिजली आहे. तर वाटण मिक्स झालं की आपली वजरी तयार आहे. आपली झणझणीत चमचमीत वजरी तयार आहे. मग या खायला. चला. ही कृती जर आपल्याला आवडली असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा मेनू: चिकन मसाला, वजरी सुकी, भात, सुरमई फ्राय आणि आंबोळ्या, त्याबरोबर काकडी, लिंबू आणि कांदा. चला मग या जेवायला.